शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये आणि कोकणी श्री या चॅनलवर. तर आजचा दिवस आहे गुरुवार आहे आणि मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार पण आहे. तर आज ताई आणि ताई येईल तुझ्या मांडायला चालू होईलच. आणि आज संध्याकाळी पुरणपोळ्या पुरणपोळ्या खायच्या आज. तर बघू अजून काय होईल, अचानक भयानक काय माहिती नाही. दिवसाची सुरुवात झाली तर हो बॅग पॅकिंग पण असेल. तर चला दिवस स्टार्ट झाला आहे, आता पूजेला स्टार्ट तर होईल मांडायला. तर बघूया आपण आजचा दिवस कसा जातो आहे, कसा आपला मजेशीर आणि मजेत चालतं. ठीक आहे, तर तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करा. हे कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर बघा, रिॲक्शन आणि न्यू हेअरस्टाईल जे तर दिसते तिकडे पण बघा, मजा आहे. तर भेटूया आपण थोड्या वेळाने. तर शिव आलाय, शिव आलेला आहे त्याचं हो लावतो भाई. थांब जरा थांब, व्हिडिओ चालू असताना मध्ये मध्ये बोलायचं नाही जास्त. तर आता इकडे चालू झालेली आहे पूजा आपली, मस्त ही पूजा चालू झालेली आहे. आता आम्ही नाश्त्याचा बघतो, नाश्त्याला काय पराठे आहेत ते पराठे आहेत आपल्याला. तू बोलल्याप्रमाणे तुमच्या हातचे आहे आणि आईच्या हातचे पराठे. तर मस्त आता नाश्ता करूया. आता हा पटके खाणार आहे माझे, कारण की हा काय करतोय माहिती आहे का, हा शिव याला मी उद्या फिरायला नेणार नाही. नाही नेणार तुला आता. हा इथे भिंतीवर सगळं रंगून ठेवतो, हा बघा, हा बघा, याला फिरायला नेणार नाही उद्या. ओके, तू उद्या येऊ नकोस, नको येऊस, समजलं, अजिबात यायचं नाही तू. तर हां, तर आता आपण चाय ठेवूया, नाश्ता करूया. तुझी इकडे पूजेची तयारी चालू आहे, पूजा वगैरे मांडते मस्तपैकी. आणि मग झाल्यानंतर आपण पाया पडू आणि ऑफिसला जाऊ. तुम्हाला दाखवतो पण मी रेडी झालं. आज पण आपण आरती वगैरे बोलू, मस्त वाटतं जरा आरती वगैरे बोलूया. आणि बॅग पॅक पण करूया. बॅग पॅक करायचं पण आहे आपल्याला, अजून बॅग पॅक नाही केली आपण. मग तुझी झालेली आहे अर्धी, बाकी आहे. ठीक आहे, तर चाय बनवूया आता. चाय फायनली झालेली पूजा, नाही अजून चालू आहे, बाकी आहे. मम्मी आता करेल थोडी. तर आपण पाया पडू आणि ऑफिसला जाऊया. संध्याकाळी आल्यावर आरती वगैरे, पुस्तक वगैरे वाचायचं. पाया पडू. हे बघा छानपैकी झालेली आहे. आज ऋतूच्या घरी पण जाऊ, तिथली पण दाखवूया आपण माहेरची पूजा. तर संध्याकाळी जाऊया ऑफिसवरून आल्यावर. ओके, तर चला आता निघूया. स्कूलला सोडायचं शिवला, मग ऑफिस डायरेक्ट संध्याकाळी भेटू. तर मित्रांनो आलेलो आहे घरी, आणि घरी आलो आहे. थोडं मम्मीला घेऊन मटण गेलेलो. तर बघू, इकडे पुस्तक वाचताय, इकडे पुस्तक वाचताय. मग नंतर आरती इकडे चालू आहे आपली, पुरणपोळ्या चालू आहेत मस्तपैकी. तर नंतर बघूया आपण, कारण की आता पुस्तक वाचतं आणि मग आरती पण बोलायची. ओके, नंतर भेटूया. चला मंडळी, आरतीला या. चला आता आरती करूया. पुस्तक वाचून तर झालेलं आहे. आरतीला बसूया, पप्पांना बसून आरती बोल. आरती बोल. इथं बघ काय चाललंय आरती वरून. चला पप्पा बस, चला चला बस. तुला हे घे. तुम्ही तिथं बसू दे मा बाबांना. इकडे बस, जा इकडे बस, तिकडे बस. असा आरतीची गडबड या दोघांचीच आहे. दोघांचीच आहे. इकडे मस्त की साडी घालून तयार आहे बघा. आणि इकडे कोण आले? पाया पडायला आले आरती झाल्यावर. मग आता परत जाऊ. हा परत जा, परत ये. कोण झालं होतं काय पूर्ण कशाला सांग, इथे विषय गंभीर आहे. चला आरतीला माणसं लांबून टाइम नाही तिला. रांगोळी काढायच्या म्हणून पटकन आली पळत. हो काय बोलायचं. चला चला आरती चालू करा. हो दे रांगोळी. हातात नाही देणार. चल शिडी खाली का. आम्ही आता शूट चालू आहे आमचा. आणि इकडे मस्त पुरणपोळ्या चालू आहे बघा. हा कधी खायला भेटतील? हा भरपूर महिन्याने भेटतात. हा
नाही हो हा, मस्त एवढा इकडे तयार झालेला आहे. नैवेद्य दाखवायचा आरती झाल्यावर आणि मग जेवायला घेऊ नाही पाया पडायचंय. ऋतूच्या घरी पण जायचं आपल्याला. चला चला आरती घ्या चला चला आरती. चला गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उलटे दुराची कंठी शोभे मान मुक्ता परती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न कटित भरा कुलगौरी कुमरा चंदनाची बुडकी कुंकुम केशोरा हिरे जरी मुकुट शोभा शोभारा रणजुंजळी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिहर वंदना सरस्वत होत्र सुंदरी नयना रामाता वाटाय सगळा संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्रान ब्रह्मणी माळा विजय कंठ काळा जय देवी ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुया निर्मल वाये जुळजुळा. जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती वाळू आरती वाळू तुळगौरा. जय देव कर्पूर भोळा भोळा नैनी विशाळा आद्रांगी पार्वती सुमनाच्या माळा विविधे देव धरण क्षेत्रंट नेळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती वाळू आरती वाळू तुळगौरा. जय देव दैवी दंतन सागर मंथन बनविले श्यामाजी अवचित हळहळ पडले तेथपासून काना प्रसन्न केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती वाळू गावती वाळू दुर्गौराय. जय देव भगवान परिमंडल सुंदर मदनारी पंचानन मनमोहन प्रकारी षटकोटीचे बीज वाचे उचारी रघुटी रघुनाम दादा अंतरी. जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती वाळू गावती वाळू तुळगौराय. जय देव जय देव. मित्रांनो हे बघा पूजा वगैरे व्यवस्थित झाली आरती वगैरे झालेली आहे. नैवेद्य पण दाखवलं. इकडे वाण ठेवलेलं आहे कारण की आता येथील महिला मंडळ तर त्यांना पडायला. आता माझी बायको रांगोळी काढते वाटतं. बघू दे मला कशी काढते. साडी घालून रांगोळी काढायला आली साडी घालून. वा वा वा. आणि ही कोण आहे रे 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 मॅक्सी मध्ये तिकडे बघून का रांगोळी काढली. अरे एवढीशी रांगोळी काढायला इकडे गेला एवढ्या लांबून बोलवलंय. मग एवढे पाय ठेवायला जागा नको लोकांना. मी बाय बसते दमली म्हातारी. उद्या जायचं झोपाय ट्रेन मध्ये. वा जो झोपल त्याला चपाक तो झोपल त्याला चपाक. तू झोप फक्त आणि मला दिस. ही एवढीची रांगोळी काढली तिने. आमची आरती झाली म्हणून संपली. तर आता आरती वगैरे झालेली आहे आपली मस्त. आता येथील पाया पडायला वगैरे काय ते बघू. आता पुढचा ब्लॉग मला वाटतं ऋतू शूट करेल अशी आशा आहे. पाया पडायला येतील वाहन वगैरे कसं काय ते. आणि आणि हा बघा इकडे मस्त करतो. हा बघा हा बघा बॅकपॅक करायचे रात्री अजून. बाय बॅकपॅक झाली का बाय कधीच यार. पप्पा तुमची पप्पा या दोघांची कधीच नाही होत. मम्मीची तर जायच्या दिवशी होते. मला काय केलंय काय काय हे काय हा पा पकडलाय तर. अरे यार याला कोणी डोकं टेकून पाय पडायचं खाली नीट नीट. बोल सुखाची ठेव देऊ बाप्पा. बोल सुखाची ठेव बोल. नंतर बोलतोय तर नुसती त्याची मस्ती चालू आहे.
ठीक आहे. तर चला आता आपण भेटत राहूया कारण हा ओरडा खातोय सारखा. तर भेटत राहूया आपण. ती पण कामाला गेली होती ना आमची ती गेली साडी नेसायला. कोण? हो तिकडून यायचं इकडून बाहेर. बाईकडे पण आहे? नाही बाईकडे नाही. अच्छा. तिला लावाय मेहनत घेतली रांगोळी काढायला. रांगोळी झाले फायनल आहे तुझी. बाहेर खेळतोय. पप्पा आहेत. मोठ्या करा की नाही मला जमत हेच मला जास्त व्यवस्थित साधत नाही. आपलं करायचं देवाच्या मी तर ते केलंच नाही मोठ्या करायच्या तवा तेवढा मी करते पण एवढं मला दुसऱ्या वस्तू मी बनवते बिंदास. असं हे नाही बिंदास याच्यात थोडीशी मी मम्मीच्या घरची लक्ष्मी ते माहित आहे घरी 2च माणसं आहेत म्हणून दिली. छान प्रकारे साईने असं डेकोरेशन केलंय. नटवले पण मस्त. कुठे गेला साई? याडा साई. बोला 2 शब्द. साडी नेसून आली. जेवण पण आलीस? उपास सोडायला आली हे काय करत आणलं म्हणती मी नाही आणले. सोनू घेऊन आला. ए सोनू हे काय करत आणलं त्यांचा मोठा जोक. सोनू इकडे ये रे. आपण ट्रेन मध्ये करू. हा फायनली निघालो. खुसफुस खुसफुस खुस. त्याची ड्रेसिंग बघ देऊची. हे बघ इकडे देऊ. हरी ओम. चला भेटूया. नक्की जेवायला आलीस तू? ए कमी खा. मी नाही जेवणार आहे. तेच बोलो ना भाऊजीने तिथं थोडी जेवणार आहे. अरे हा ही काय घेऊन आले? हे घे हे वाण पण दिसत आईला वाण नाही दिले. महाप्रसाद आहे. सगळं असेल ते सगळं ते पापड महाप्रसाद आहे बाईला काय बोलतील लोक रे. महाप्रसादला आली. उद्या जायचं असे. ए खसपस खुसफुस. पागल ओटी भरते ना तू पागल. झालं पुरणपोळ्या? झालं. हे बघ दाखवते. हा दाखव. हा भरलंय एकदम भरलंय. बघ काऊन भरते. हा भरले. ते भरले बोललो पुरणपोळीचं भांड. येडे कुठे गेला पिल्लू? तुला देव झोला बिला काय नेला? दे झोला दे. माझा झोला आहे बघ मी आणलाय. उद्या टाइमात निघा. ठीक आहे. ट्रेन असल्या बरोबर निघाल तुम्ही. आणि आता आला बॅग भरायची. मला रेडी करायचं. आई त्याला नेशील ना 12 मला वाजता. पण निघायचंय. मला पण भरायची बॅग. सगळं आणून दे त्याचं. सकाळी देते ना आता. पाया पडतोय. पुजारी चला आवरा. आपल्याला नेक्स्ट टाइम टिपर आठवण घ्यायला. तर आता पाया पडूया. प्रसाद खाऊया. अजून प्रसाद खाल्ली नाहीये मी. वाजलेत 9:15. मीच प्रसाद खाल्ली नाही. कारण की आपण इथे पाया पडून काय बोलू. टाइमच नाही भेटलाय. तो उपास करेल. यांचं लवकर होणार नाही पाया पडून. काय हो मंडळी आता जेवून घेऊया. आम्ही जेवून घेतोय कारण की उपवास आहे ऋतूचा आणि मम्मीचा, माझा नाही. तर मेनू येऊ दे, बघूया आपण काय काय. पुरणपोळी तर आहेच, अजून काय काय इकडे नैवेद्य ठेवलं तर येऊ दे ताटामध्ये, मग दाखवतो आणि मग जेवतो. तर पुरणपोळी, आमटी मस्त, पापड, मेथी, बटाट्याची भाजी, पोळ्या. आता मस्त जेवून घेऊ. तर मग पहिली पुरणपोळी खाऊन घेऊ. पुरणपोळी एक नंबर. थोडीशीच वाटायची भाजी म्हणाली. जेवून घेऊ, जेवून भेटू. तर मित्रांनो, आजचा दिवस पण संपलेला आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि बॅग पॅक आपण उद्या ऑफिसवरून आल्यावर करू. ऑलमोस्ट 12 वाजलेत सगळं आवरायला. तुम्हाला पण दाखवायचंच आहे तर उद्याच करू आपण, कारण की आपली ट्रेन जरा लेटच आहे, त्याच्यामुळे
उद्याच सांगणार मी, आज काहीच सांगणार नाही. त्यामुळे तुम्ही ब्लॉग बघत राहा. तर उद्याच करू. ऑफिसवरून आलो, आरामात ट्रेन आहे, जेवण वगैरे आरामात जायचं आहे, रिझर्वेशन बुकिंग सर्व आहे. तर उद्या करूया बॅग पॅकिंग आणि उद्याच निघून जाऊया. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आता मार्गशीर्ष संपलेला आहे आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब दावा. इथं कुठे असेल इथे पण येईल, इथं ते क्लिक करा, जेणेकरून डेलीचे ब्लॉग तुमच्यापर्यंत टायमात 9च्या आसपास पोचतील. तर भेटूया उद्या ब्लॉग एंड करून जर्नी ब्लॉग आपण स्पेशल जर्नी ब्लॉग करूया. कारण की डेली ब्लॉग आहे, तिकडे गेल्यावर परत चालूच होईल. त्यामुळे स्पेशल जर्नीवर ब्लॉग वेगळा होईल आपला. ओके, तर भेटू उद्या. शुभरात्री.